नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनलवर. त्या चॅनलचं नाव NEDHANT क्रिएशन. तर आजचा व्हिडिओ खास आणि जबरदस्त झालेला आहे. जरा स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल लवकरात लवकर सबस्क्राईब करा. व्हिडिओ एडिटिंगसाठी लागणारा बिटमार्क कीपॅड आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तिथून तुम्ही इझिली डाउनलोड करू शकता. जर तुम्हाला आयफोन इमोजी पाहून पाहिजे असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल, तिथून तुम्ही इझिली डाउनलोड करू शकता. चला तर आता आपली व्हिडिओ बघून घ्या. तुझ्यावर सारलो तू माझी माझ्या दिलाचं दरगान मनाचं स्वर्गान राणी ठेवीन पुरे इरादे प्यारे ट्रस्ट वाली बाकी सारी खुशिया माझ्या दिलाचं दरगान मनाचं स्वर्गान राणी ठेवीन तुला.
व्हिडिओ कशी आहे कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.